हाय फ्रेंड्स, मुठ्ठल जोशी. या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्टमध्ये लिपिक, शिपाई आणि ड्रायव्हर या पदांची भरती सुरू आहे. मोठी भरती आहे. त्याच्यामध्ये 26 एप्रिल 2026 रोजी तिन्ही पदांसाठी लेखी परीक्षासुद्धा झालेली आहे. तिन्ही पदांची फर्स्ट ॲन्सर की आलेली आहे. त्याचबरोबर लिपिक आणि आपलं जे ड्रायव्हर हे पद आहे यांची सेकंड ॲन्सरची सुद्धा कालच प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे 15 मे 2026 रोजी ड्रायव्हरची सेकंड ॲन्सर की लवकरच प्रसिद्ध होईल. आणि याच्यानंतर लिपिक पदाची टायपिंग टेस्ट असणार आहे. आणि ड्रायव्हरची सुद्धा आपलं गाडी चालवण्याची टेस्ट असते, त्याची व्यावसायिक चाचणी. त्याच्यानंतर आपलं जे पिऊन पद आहे किंवा शिपाई पद आहे त्याची स्वच्छता व चापल्यता चाचणी असते. मग आता ह्या सगळ्या प्रक्रिया कधी होणार आहेत त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. लवकरच जिल्हा न्यायालयाची मोठी जाहिरात येणार आहे. जशी मुंबई उच्च न्यायालयाची मोठी जाहिरात आली तशी जिल्हा न्यायालयाची सुद्धा मोठी जाहिरात येणार आहे लिपिक, शिपाई या पदाची. तर त्यासाठी आत्तापासून तुम्ही अभ्यास सुरू करा. आणि जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त 500+ GSTमध्ये हा कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे. आणि लिपिक व शिपाई दोन्हीची तयारी तुमची प्रॉपर यामधून होऊन जाईल. जसं उच्च न्यायालयामध्ये जशाच तसे प्रश्न माझ्या कोर्समधले आले तसेच प्रश्न जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा तुम्हाला येणार आहेत. आणि निश्चितच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रम यामधून तुमचा कव्हर होईल. आणि फी फक्त 500+ GST आहे. तर या ठिकाणी पहा आता लिपिक पदासाठीनं टायपिंग टेस्ट आहे ती इंग्लिश भाषेमध्ये. त्याची डिटेल्स माहिती देणारा म्हणजे फॉन्ट कोणता असेल, किती म्हणजे पॅसेजमध्ये किती शब्द येतील वगैरे, किती वेळ दिला जातो, ती सगळी डिटेल्समध्ये माहिती देणारा व्हिडिओ सेपरेट बनवणार आहे. फक्त आता कधी होणार याचीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे पहा. तर ही जी टायपिंग टेस्ट आहे ना, ही जास्तीत जास्त 1 महिना तुम्हाला भेटणार आहे. एका महिन्यामध्ये ही टायपिंग टेस्ट होणार आहे. आता सर्वप्रथम काय होईल माहीत आहे का, की जे विद्यार्थी टायपिंगसाठी पात्र झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या याद्या प्रसिद्ध होतील. आणि मग टायपिंग टेस्टची त्या याद्या लवकरच प्रसिद्ध होतील, जास्त वेळ लावणार नाहीत. आणि मग त्या याद्या आल्या की टायपिंग टेस्टची तारीख प्रसिद्ध केली जाईल. आणि मग ज्या विद्यार्थ्यांची नावं त्या यादीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांची टायपिंग टेस्ट होईल इंग्लिश भाषेची. आणि मग टायपिंग टेस्ट झाल्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यू होणार आहे. आणि ही सगळी प्रोसेस 1 ते 1.5 महिन्यामध्ये पूर्ण करून फायनल म्हणजे जी निवड यादी आहे आणि प्रत्यक्ष यादी आहे ती सुद्धा लावली जाणार आहे. तसंच ड्रायव्हरचं जी म्हणजे त्यांचं गाडी चालवण्याची जी टेस्ट आहे ती होईल. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यू होईल. आणि हे सुद्धा लवकरच होईल. पण हे जे लिपिक पदाचं आहे ते 1 ते 1.5 महिन्यामध्ये सगळी प्रोसेस पूर्ण होईल पहा. आता राहिला प्रश्न शिपाईचा. तर शिपाईचं काय झालं आहे, अजून सेकंड ॲन्सरची आलेली नाही आहे. तर जर काही प्रॉब्लेम नाहीत, जे कल्याणला पेपरचं सेकंड शिफ्टचा पेपर फर्स्ट शिफ्टला गेलेला आहे वगैरे, तर त्याचं जर त्यांनी म्हणजे वरिष्ठ स्तरावर काय निर्णय घेतला ते अजून समजलेलं नाही. पण जर समजा ते सगळं सुरळीत असेल, व्यवस्थित असेल तर 1-2 म्हणजे आज किंवा उद्या म्हणजे 1-2 दिवसामध्येच पिऊनची सुद्धा सेकंड ॲन्सर की येऊन जाईल. आणि मग ती सेकंड ॲन्सर की आल्यानंतर यांचंसुद्धा येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये म्हणजे स्वच्छता व सापडलेता चाचणी असणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यू. तर ही सुद्धा प्रोसेस 1 ते 1.5 महिन्यामध्ये होईल. तर माझा अंदाज आहे जास्तीत जास्त 1.5 महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाची जी भरती आहे ती पूर्ण केली जाईल. त्याची निवड यादी आणि प्रत्यक्ष यादीसुद्धा लावल्या जातील. आणि मग त्याच्यानंतर जिल्हा न्यायालयाची जाहिरात कधी पण येऊ शकते. त्यामुळं जिल्हा न्यायालयासाठी सुद्धा तुम्ही तयारीत राहा. तर हेच मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं मित्रांनो, की येत्या 1.5 महिन्यापर्यंत ह्या सगळ्या म्हणजे भरती प्रक्रिया पूर्ण करून निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी लावली जाईल. आणि जर शिपाईचा जो कल्याणचा जो आहे इश्यू, सेकंड शिफ्टचा पेपर फर्स्ट शिफ्टला घेतला त्यावर काय निर्णय होतं त्यावर पुढे सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत पिऊनच्या. आणि जर सगळं सुरळीत झालं तर 1.5 महिन्यामध्ये प्रोसेस पूर्ण होऊन जाईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच.